नमस्कार बालमित्रांनो, आज आपण राज्य आणि राज्याची राजधानी शिकणार आहोत. 1. महाराष्ट्र. महाराष्ट्राची राजधानी मुंबई. गोवा. गोवाची राजधानी पणजी. गुजरात. गुजरातची राजधानी गांधीनगर. कर्नाटक. कर्नाटकची राजधानी बेंगळुरू. मध्य प्रदेश. मध्य प्रदेशची राजधानी भोपाळ. छत्तीसगड. छत्तीसगडची राजधानी रायपूर. राजस्थान. राजस्थानची राजधानी जयपूर. उत्तर प्रदेश. उत्तर प्रदेशची राजधानी लखनौ. बिहार. बिहारची राजधानी पाटणा. झारखंड. झारखंडची राजधानी रांची. पश्चिम बंगाल. पश्चिम बंगालची राजधानी कोलकाता. ओडिशा. ओडिशाची राजधानी भुवनेश्वर. आंध्र प्रदेश. आंध्र प्रदेशची राजधानी अमरावती. तेलंगणा. तेलंगणाची राजधानी हैदराबाद. तमिळनाडू. तमिळनाडूची राजधानी चेन्नई. केरळ. केरळची राजधानी तिरुवनंतपुरम. पंजाब. पंजाबची राजधानी चंदीगड. हरियाणा. हरियाणाची राजधानी चंदीगड. हिमाचल प्रदेश. हिमाचल प्रदेशची राजधानी शिमला उन्हाळी, धर्मशाळा हिवाळी. उत्तराखंड. उत्तराखंडची राजधानी डेहराडून हिवाळी आणि गैरसैन उन्हाळी. सिक्कीम. सिक्कीमची राजधानी गँगटोक. आसाम. आसामची राजधानी दिसपूर. अरुणाचल प्रदेश. अरुणाचल प्रदेशची राजधानी इटानगर. नागालँड. नागालँडची राजधानी कोहिमा. मणिपूर. मणिपूरची राजधानी इम्फाळ. मिझोराम. मिझोरामची राजधानी एझॉल. त्रिपुरा. त्रिपुराची राजधानी अगरतळा. मेघालय. मेघालयची राजधानी शिलाँग. Thank you. Please like, share and subscribe.